आगामी गणेशोत्सवामध्ये डॉल्बीला पूर्णतः बंदी घालावी अशी मागणी बँड चालकांनी केली आहे. स्वातंत्र्य दिन साजरा करताना कलेसाठी आयुष्य वेचणाऱ्या आणि खायला अन्न नाही घरची परिस्थिती हलाकीची असतानाही फक्त कलेसाठी आपलं आयुष्य अर्पण केलेल्या सांगलीतील गंधर्व बँड चालकांवर सध्या उपासमारीची वेळ आली आहे. कलेकडे शासनाचे होणारे दुर्लक्ष, कलाकार मानधनासाठी असणाऱ्या जाचकाटी आणि कलाकारांना न मिळणारे प्रोत्साहन यामुळे आज स्वातंत्र्य मिळूनही या कलाकारांना आपण पारतंत्र्यात असल्याचे वाटत आहे. आज देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करताना कलेसाठी आयुष्य अर्पण केलेले कलाकार मात्र अजूनही आपल्या हक्काच्या स्वातंत्र्यासाठी लढत आहेत. हे आपल्या लोकशाही सरकारचे दुर्दैव म्हणावे लागेल. पाहूया 70 वर्षाकडे वाटचाल करणारे आणि कलेचे पुजारी असणाऱ्या सांगलीच्या कलाप्पा जाधव यांच्या गंधर्व बँड मधील कलाकारांच्या बोलक्या प्रतिक्रिया. येणाऱ्या गणपती उत्सव काळामध्ये डॉल्बी बंदी होणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण की डॉल्बीमुळे अनेक परिणाम भोगावे लागत आहेत. ज्यांना बी पी शुगरचा त्रास आहे त्यांना त्या डॉल्बीच्या आवाजामुळे त्रास होतो व त्यांच्या जीवितेला हानी आहे. त्याचबरोबर सगळ्यात कलाकारांचं जर सगळ्यात मोठं जर एक कारण बघितलं जे कलाकार संपण्याचं तर ते म्हणजे एक डॉल्बी आहे. त्यामुळे शासनानं डॉल्बीमुक्त गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव साजरा व्हावा असं एक धोरण राबवावं, कारण डॉल्बीमध्ये फक्त एक मालक व दोन कामगार अशी तीनच जणं जगत असतात, परंतु बँडमध्ये 25 ते 30 कलाकार व त्यांच्या मागे असणारं 125 ते 150 जणांचं कुटुंब हे त्यामागे जगत असतं. त्यामुळे सर्व गणेशोत्सव मंडळांना देखील माझी नम्र विनंती आहे की त्यांनी या पारंपरिक वाद्याला व कलाकारांना संधी द्यावी. आम्हाला 2 पैसे कमी मिळाले तरी चालतील, काही हरकत नाही, पण पारंपरिक वाद्य जगलं पाहिजे आणि प्रत्येक कलाकार हा जगला पाहिजे अशी हीच विनंती आहे. आता सध्याची पिढी जी आहे डॉल्बी आणि डीजेवर धिंगाणा घालतात आणि आम्ही जे कलाकार आहोत हे पूर्वीपासून आम्ही वाद्य वाजवतो. जे पारंपरिक जी पद्धत आहे ते आता पाक मोडीत निघालेले आहेत. कशामुळं? तर डॉल्बी आणि डीजेमुळे. तरी येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सर्व गणेश मंडळाला मी विनम्र आवाहन करतो की त्यांनी डॉल्बीमुक्त गणेश उत्सव साजरा करावं आणि आमच्यासारख्या कलाकारांना त्यांनी दाद द्यावं आणि आमच्या कलाकारांचा उदारनिर्वाह